मराठा युवा फाउंडेशन आणि शिवनेरी रिक्षा संघटनांकडून नुकत्याच मिळालेल्या मराठा आरक्षणाचा विजयोत्सव साजरा करण्यात आलाय. आरक्षणाच्या मागणीसाठी बलिदान दिलेल्या मराठा बांधवांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. तसेच हे आरक्षण न्यायालयात टिकण्यासाठी प्रतिकात्मक मानवी न्यायदेवतेला साकडं घालण्यात आलंय. गेली 35 वर्षाहून अधिक काळ मराठा समाज हा आरक्षणाच्या माध्यमातून मुख्य प्रवाहात येण्याचा प्रयत्न करत आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी अनेक मोर्चे आणि आंदोलने करण्यात आली. ह्या आंदोलनाच्या वेळी अनेकांनी स्वतःचे आत्मबलिदान दिले. आता राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल सकारात्मक आल्याने मराठा समाजाला आरक्षण जाहीर झाले. ह्याच पार्श्वभूमीवर गेल्या अनेक वर्षाचा मराठा आरक्षणाचा लढा न्यायालयाच्या कक्षेत टिकावा आणि मराठी समाजाला कायदेशीर आरक्षण मिळावे ह्याकरिता मराठा युवा फाउंडेशन आणि शिवनेरी रिक्षा संघटनेकडून न्यायदेवतेची प्रतिकात्मक मानवी प्रतिकृती उभी करून बलिदान दिलेल्या बांधवांना श्रद्धांजली अर्पण करून साकडे घालण्यात आले आहे. आज मराठा समाजाला न्यायाच्या कक्षेमध्ये आरक्षण मिळावं यासाठी न्यायदेवतेच्या प्रतिकात्मक मानवी प्रतिमेकडे आज आम्ही या ठिकाणी विनवणी केलेली आहे. वास्तविक पाहता मराठा समाजाचा हा आरक्षणाचा लढा गेली 35 वर्षांहून अधिक काळ स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या बलिदानापासून सुरुवात झाली होती याला, आणि आज 42 अधिक आमच्या समाज बांधवांनी आणि भगिनींनी या ठिकाणी आत्मबलिदान दिलेलं आहे. त्यांच्या बलिदानाला आज या ठिकाणी जे ऐतिहासिक स्वरूप प्राप्त झालं आणि मराठा समाजाला राज्य मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून या ठिकाणी आरक्षण जाहीर झालं. परंतु या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी जे जाहीर केलं की 1 तारखेला तुम्ही 1 डिसेंबरला तुम्ही जल्लोष साजरा करा, परंतु मराठा समाज हा अतिशय संवेदनशील आहे, त्यामुळे कुठल्या प्रकारचा जल्लोष साजरा न करता आमच्या समाज बांधवांनी जे बलिदान दिलं त्यांना आज या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.